स्वराज्य मराठी न्यूज आपल्या हक्काचं व्यासपीठ। आष्टाईतील वैभव बाळू भस्ते या तरुणाच्या खुनांचा छडा लावण्यात तसेच संशयित आरोपींना अटक करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि आष्टा पोलिसांना यश आले। दारू पिण्यासाठी मागितल्यावर न दिल्याच्या कारणावरून हा खून झाल्याचे स्पष्ट झाले आहे। मयत वैभव घस्ते याने दारू न दिल्याने धारदार चाकूने छातीत वार करून खून केल्याचे उघडकीस आले आहे। ही घटना बारच्या सीसीटीव्ही कॅमेरात कैद झाली आहे। या प्रकरणी संशयित आरोपी अंकित नरेश राठोड व 21 वर्षीय राहणार गांधीनगर आष्टा मूळगाव रामपूर मनसूरपूर तालुका मल्लवा जिल्हा हरडोई राज्य उत्तर प्रदेश आणि प्रतीक भरत जगताप व 20 वर्षीय राहणार योगेश डेअरीजवळ शिराळकर कॉलनी आष्टा मूळगाव मदनसुरी तालुका निलंगा जिल्हा लातूर या दोघांच्यावर गुन्हा नोंद केला असून पोलिसांनी सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले आहे। सोमवारी रात्री 9 सुमारास आष्टा येथील एका बिअर बारमध्ये वैभव घस्ते संशयित अंकित राठोड प्रतीक जगताप हे दारू पिण्यासाठी बसले होते। यावेळी संशयित अंकित राठोड आणि प्रतीक जगताप यांनी वैभव घस्ते यांच्याकडे दारूची मागणी केली। वैभव याने नकार देताच संशयिताने वैभव यांच्या छातीवर धारदार चाकूने वार केला। या हल्ल्यात वैभव गंभीर जखमी झाला। ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी त्याला दाखल करण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच तो मयत झाला होता। या घटनेनंतर आष्टा पोलिसांनी घटनास्थळी तत्काळ दाखल होत तपासाची चक्रे फिरवली। या घटनेनंतर संशयित अंकित राठोड आणि प्रतीक जगताप हे दोघे जण मोटरसायकलवरून सांगलीच्या दिशेने निघून गेले। लक्ष्मी फाटा येथे ते दोघे जण स्वतःचे अस्तित्व लपवून थांबले होते। पोलीस शिपाई सूरज थोरात आणि अभिजित ठाणेकर यांना ही माहिती समजली। या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि त्यांच्या पथकाने दोघांना ताब्यात घेतले। पोलीस अधीक्षक डॉ बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन पोलीस हेड कॉन्स्टेबल अरुण पाटील कुबेर खोत पोलीस शिपाई सूरज थोरात अभिजित ठाणेकर रोहन घस्ते यांनी ही कारवाई केली। या प्रकरणी अलका बाळू घस्ते यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकतोंड अधिक तपास करीत आहेत। स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप आष्टा।